तसेच आज नाशिकमधून येत आहे. नाशिकमधून आपले बहिरमंत्री इतर रेणवत शाखा उघडली. मला दानवीसाहेब सांगत होते की पहिले संभाजीनगरमध्ये जे प्रचार शिवसेनेचा करायला गेले ते नाशिकमध्ये लोक होते, नाशिकतून होते. आणि हे सगळं वातावरण बघत असताना एक मी बघितलं की नाशिकमध्ये मी येत जात असतो, अनेक वर्ष येत जात असतो, माझ्या आजोबांसोबत मी आधी आलो, वडिलांसोबत आलो, इथे आपले अधिवेशन होते तेव्हा देखील आलेलो आणि मला नाशिक आठवतं. नाशिक हे माझं एक आरोग्य शहर आहे. जसं नाशिक तसं कोल्हापूर हे दोन शहर हिरवीगार शहर राहिलेत महाराष्ट्रामध्ये, चांगली एक शांत हिरवगार शहर प्रगत शहर राहिलेलं आहे. पण एक मला भीती वाटायला लागली की गेली 10 वर्ष जी नाशिकमधली होती ती कुठे ना कुठेतरी प्रगतीत हरवलेली होती. पहिले ब्लूप्रिंट आला मग तो गेला कुठे कळला नाही. मी दत्तक घेतली कोणीतरी त्या योजनेचं काय झालं माहिती झालं काय झालं. मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं की एका चांगल्या शहराची 10 वर्ष आपण वाया घालवली, ती राजकारणात घालवली. आज एक संधी आपल्याला मोठी आहे, कारण सगळेच मोठे नेते सगळेच जे नाशिककर आहेत ते माझ्यासोबत मंचावर बसलेले आहेत. ज्यांना ज्यांना नाशिक प्रेम आहे ते माझ्यासोबत बसलेत आणि माझ्या समोर बसलेले आहेत. मी हे सांगणार नाही की माझ्याकडे तुमचा प्रिंट आहे, मिसप्रिंट आहे, ब्लूप्रिंट वगैरे असं काही नाही. मी हे सांगणार नाही की दत्तक काही घेतो नाही, कारण मी दत्तक घेणं एवढा कोणी मोठा नाही. पण संधी मिळाल्यानंतर नाशिकची सेवा करायसाठी मी इथे पुन्हा पुन्हा येत राहीन. गेल्या 2.5 वर्षात मी बघितलेलं पर्यावरण मंत्री म्हणून, पर्यटन मंत्री म्हणून, संधी देण्याची गोष्ट असेल, पर्यटनाची स्थळे निर्माण करायची गोष्ट असतील, रस्ते असतील, फुटपाथ असतील, इथे खास लक्ष मी घालायचं. कारण हेच मला एक कुठे ना कुठेतरी संधी पण वाटते, कुठे ना कुठेतरी नाशिकसाठी भीती पण वाटते की इथून मोठे हायवे आजूबाजूने जात असताना नाशिकचा विकास कसा होणार, शाश्वत विकास होणार की भकास होणार, हे आता आपल्याला विचार करण्याची वेळ आलेली आहे.